DJ. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। Tell me pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's fake. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे जर डेमो व्हिडिओसारखा आपला जर तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल बिना स्किप करता। मित्रांनो, मी खूप इफेक्ट याच्यात लावले आहेत, तुम्हाला ते इफेक्ट स्टेप बाय स्टेप बघावं लागतील मित्रांनो। कुठं स्किप नका करू, आपला व्हिडिओ तुम्हाला अशाच प्रकारे आपण एडिटिंग शिकवून देऊ मित्रांनो। तुम्ही पण तुमच्या फोटो असे नाही की मित्रांनो मी जे फोटो ॲड केले ते तुम्ही ॲड करा मित्रांनो, तुम्हाला हवे तो फोटो तुम्ही ॲड करू शकता मित्रांनो। तर अशा प्रकारे आपले स्टेटस व्हिडिओ आज शिकणार आहोत मित्रांनो बनवायला। तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका मित्रांनो। लाईक तरी करत जा मित्रांनो मला, आणि कमेंट डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा लागला मित्रांनो त्यासाठी तुम्ही एक कमेंट करा, मला एक छानशी कमेंट करा। चला मित्रांनो, तुमचा हा व्हिडिओ जो मित्रांनो तो इंस्टाग्रामच्या ट्रेंडिंगला आहे मित्रांनो सध्या। आता आपण त्याच्यावर एडिटिंग शिकणार आहोत मित्रांनो। तुमचा किमती वेळ न वाया आपण व्हिडिओ एडिटिंग सुरू करूया। अशा प्रकारे आपली बिटमॅप प्रोजेक्ट आहे मित्रांनो, ती बिटमॅप प्रोजेक्ट तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे आपली बिटमॅप प्रोजेक्ट मित्रांनो, आपला टाईम वाचण्यासाठी आपण सर्व जे फोटो आहेत ते ॲड करून ठेवले मित्रांनो ऑलरेडी। अनुश्री मानेचे फोटो तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो। मी तुम्हाला 2 ते 3 फोटो तुम्हाला ॲड करून दाखवून मित्रांनो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर प्लस आला टाक करून व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला फर्स्टवाला फोटो येतो अशा प्रकारे घेऊन घ्यायचा मित्रांनो। मूव्ह ट्रान्सफर 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे झूम करून घ्यायचं मित्रांनो। तिथं ॲडजस्ट करायचं सेंटरला अशा प्रकारे, किंवा तुम्ही वरती 3 डॉट जाऊन तिथं पण फोटो ॲडजस्ट करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे 3 डॉटवर जाऊन मित्रांनो फर्स्ट फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। फिल स्क्रीन झालं ते एरोच्या ऑप्शन समोर घेऊन मित्रांनो या ऑप्शननी एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो आहे जे ॲड करून घ्या मित्रांनो। मी ऑलरेडी फोटो ॲड करून ठेवला मित्रांनो, आपला व्हिडिओ वाचून होतं तर तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं आहे। फोटो ॲड करून घ्या मित्रांनो आणि फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर मग एक ओव्हरली इफेक्ट दे मित्रांनो, ते वरती 3 डॉट वाजून तिला फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो आपली जिथपर्यंत फर्स्ट बीट आहे तिथपर्यंत या ऑप्शननी एरोच्या ऑप्शनने लागून घ्यायचं मित्रांनो, आणि एक्स्ट्रा पार्ट ऑप्शनने अशा प्रकारे कट करून घ्या। आणि डबल तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं आहे, तुम्हाला आयफोन इमोजी दिली आहे मित्रांनो, ते आयफोन इमोजी अशा प्रकारे आपली आल्यानंतर ॲड करून घ्या मित्रांनो। ॲड केल्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफर 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे थोडी लहान करून घ्या मित्रांनो। लहान झाल्यानंतर मित्रांनो ती अशा प्रकारे ॲडजस्ट करा मित्रांनो। मी जशी ॲडजस्ट करते तशी तुम्ही ॲडजस्ट करा मित्रांनो, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता। या ऑप्शननी एरोच्या ऑप्शन समोर घेऊन फर्स्ट बीट जिथपर्यंत आपली तिथपर्यंत ऑप्शननी लांबून घ्या मित्रांनो। लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं। फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर तुम्हाला एक मी ब्लॅक शॅडो दिला मित्रांनो। प्लस आला का टाकून इमेज व्हिडिओ सॉरी मित्रांनो, प्लस आला का जाऊन इमेज ऑलमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला तो तर अशा प्रकारे आपला ब्लॅक शॅडो आहे मित्रांनो, तो या तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे समोर घेऊन मित्रांनो मूव्ह ट्रान्सफर 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या। अशा प्रकारे तुम्ही झूम करून घ्या मित्रांनो, आणि त्याला तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करा। मी करता तसं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो, आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत या ऑप्शननी लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबूनंतर तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं मित्रांनो। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला आपली शेक प्रेशर ओपन करून घ्यायचे मित्रांनो। बॅक यायचं आपलं शेक प्रेशर ओपन करायचे मित्रांनो। शेक प्रेशरमधला जो फर्स्ट आयफोन इमोजीचा जो इफेक्ट आहे मित्रांनो, त्या इफेक्ट फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या मित्रांनो। कॉपी इफेक्ट करून घ्या मित्रांनो। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये, जो मेन प्रोजेक्ट आता सध्या चालू आहे आपल्या त्याच्यामध्ये येऊन जायचं मित्रांनो। जे आयफोन इमेज आपण ॲड केले मित्रांनो त्याला टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये तो इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे त्याला इफेक्ट तो पेस्ट करून घ्या। तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। बॅकनंतर पुन्हा आपली शेक प्रेशर ओपन करून घ्यायचे मित्रांनो। जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो, 2 नंबरच्या इफेक्टवर टॅप करून तुम्ही इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर जो मेन प्रोजेक्ट आपला चालू आहे त्याच्यामध्ये येऊन जा मित्रांनो। मेन प्रोजेक्ट जो चालू आहे त्याच्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जितके 16.14पर्यंत तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो। त्याच्यानंतरचं हे छोटे बीट आहेत मित्रांनो, तिथं मी दुसरा इफेक्ट दिला मित्रांनो, तो तुम्हाला नंतर सांगेन मित्रांनो। हे 16.5पर्यंत जो इफेक्ट इथपर्यंत फोटो आहे मित्रांनो, तिथपर्यंत सर्व समोरच्या सर्व फोटोना हाच इफेक्ट पेस्ट करायचा। प्रकारे 3 डॉटमध्ये पेस्ट इफेक्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे फोटोवर टॅप करायचा मित्रांनो, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। अशा प्रकारे समोरच्या सर्व फोटोमध्ये तुम्ही इफेक्ट तो पेस्ट करून घ्या।
मित्रांनो सर्व समोरच्या इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा मित्रांनो आपली शेक प्रीसेट जे ओपन करून घ्यायचे मित्रांनो। शेक प्रीसेट जे ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो 3 नंबरचा इफेक्ट दिसते फोटोचा इफेक्ट आहे मित्रांनो, तो कॉपी करून घ्यायचा आहे। जसं प्रकारे फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी केल्यानंतर बॅक यायचा आपल्या मेन प्रोजेक्ट जो चालू आहे मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही येऊन जा। त्याच्यामध्ये आल्यानंतर आपला छोटे बीट मी तुम्हाला दाखवलं ते मित्रांनो, जिथपासून आपले छोटे बीट 16.14 पासून आपले छोटे बीट चालू होतात मित्रांनो। हे छोटे बीट आहेत, इथपासून तर इथपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, बाकी कुठेच हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे मित्रांनो तुम्हाला। तर अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करण्यास काही प्रॉब्लेम होत असेल तर अशा प्रकारे 2 बोटाने पकडून झूम करून घ्या मित्रांनो आणि फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करा मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व छोट्या बीटमध्ये सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो। तर मित्रांनो अशा प्रकारे छोट्या इमेजचा इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा आहे मित्रांनो। बॅक आल्यानंतर आपली मेन शेक प्रीसेट ते ओपन करून घ्यायचे मित्रांनो। आता जो शेवटचा इफेक्ट राहिला आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्या। जशा प्रकारे फोटो टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपली जे मेन प्रोजेक्ट चालू आहे मित्रांनो त्याच्यामध्ये येऊन जा। त्याच्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो आपण छोट्या बीटला जे इफेक्ट पेस्ट केला आता त्याच्यानंतरचे जितके फोटो आपले बाकी आहे मित्रांनो सर्वांना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या। अशा प्रकारे छोटे बीटच्या समोरचे जे सर्व इमेजेस आहेत मित्रांनो त्यांना अशा प्रकारे फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्या मित्रांनो। ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो। आणि या मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली तर आपलं टेलिग्राम जॉईन करा, मी तिथं डेली मटेरियल जे आहे अपलोड करत राहतो मित्रांनो। आणि मित्रांनो हा डेमो व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्हाला फॉलो करायला लागेल मित्रांनो। तिथं डेली डेमो व्हिडिओ मी तिथं डेली सोडत राहतो मित्रांनो। आणि काही तुमचे प्रॉब्लेम असले तर मित्रांनो तिथं तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन मित्रांनो। तिथं इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करून घ्या मित्रांनो। चला तर मित्रांनो भेटू आपण समोर पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद। अशा प्रकारे सगळे इफेक्ट तुम्ही सर्व फोटोंना लास्टच्या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या। धन्यवाद।